सत्याच्या शोधात असणाऱ्या सर्व मंडळींना आमचा नमस्कार. आजचा विषय आपल्याला त्यांनी सांगितला आहे की प्रपंच आणि सहजोग यांचा काय संबंध आहे तो मी सांगितला पाहिजे. पहिल्यांदा शब्द प्रपंच हा काय येतो आपण पाहायला पाहिजे. प्र आणि पंच, पंच काय तर आपल्यामध्ये जी पंचभूत आहे त्यांनी निर्माण केलेली परिस्थिती, पण ती प्र लावू त्याचा अर्थ दुसराच होतो. प्र म्हणजे ह्या पंचमहाभूतामध्ये ज्यांनी प्रकाश पडला आहे तो प्रपंच. अवकाची संसार सुखाचा करीन असं जे म्हटलं ते सुख प्रपंचातच म्हणायला पाहिजे. प्रपंच सांडून परमेश्वर मिळवता येत नाही. पुष्कळांची अशी कल्पना आहे की योग म्हटला म्हणजे कुठेतरी हिमालयावर बसायचं आणि गाठून मारायचं, हा योग नव्हे, हा हट्ट आहे. हट्टच नव्हे पण थोडासा मूर्खपणा पण. ही जी कल्पना लोकांनी धर्माबद्दल करून ठेवली आहे ती अत्यंत चुकीची आहे. विशेष करून महाराष्ट्रामध्ये जेवढे संत साधू झाले सगळ्यांनी प्रपंच केला. फक्त रामदास स्वामींनी प्रपंच नाही केला, पण प्रत्येक दासबोधातून प्रपंचच वाहतोय. म्हणून प्रपंच साडून तुम्ही परमेश्वर मिळवू शकत नाही हे त्यांचं वाक्य अनेकदा आलेलं आहे. आणि म्हणून प्रपंचातून उठून आपण परमेश्वर मिळवायचा ही कल्पना बरेच वर्षापासून आपल्या देशात आलेली आहे. त्याला अनेक कारणं आहेत. कारण बुद्धाला उपरती झाली, तो संसार सोडून बाहेर गेला आणि त्याच्यानंतर त्याला आत्मसाक्षात्कार झाला. पण तो जेव्हा संसारात होता तेव्हाही त्याला झाला नसता अशी गोष्ट नाही. समजा आम्हाला दादरला यायचं आहे तर आम्ही सरळ भोपट मार्गाने इथे पोहोचू शकतो, पण जर आम्हाला इथून भिवंडीला जायचं मग तिकडून आणखीन पुण्याला जायचं आणखीन फिरून चार ठिकाणी मग परत आम्ही दादरला येऊ शकतो. म्हणजे रस्ता एक सरळही असू शकतो आणि दुसरा जो रस्ता आहे तो खूप फिरून फिरून आला म्हणजे काय तो खरा मार्ग नव्हे. त्यावेळेला त्यांना सांगायला कुणी नव्हतं, मार्ग सुगम करायला कोणी नव्हता, म्हणून ते दुर्गम मार्गाने गेले. जे सुगम आहे त्याला दुर्गम करून घेतलं, म्हणून आपणही दुर्गम करून घ्यायचं का. अत्यंत सुगम आहे ते. हे सगळ्यांनी सांगितलंय की सहज आहे, सहज समाधी लाग. सगळ्या संत साधूंनी सांगितलंय सहज समाधी लाग. कबीरांनी लग्न केलं होतं, नानकांनी लग्न केलं होतं, जनकापासनं आतापर्यंत परंपरागत जेवढे काही मोठे मोठे अवधूत झाले सगळ्यांची लग्न झाली होती. आणि त्यानंतर सुद्धा बरेच असे होते ज्यांनी लग्न नाही केले. पण कोणीही लग्न संस्था ही चुकीची आहे किंवा ज्याला आपण प्रपंच म्हणतो तो चुकीचा आहे असं म्हटलेलं नाही. तेव्हा सर्वप्रथम आपण डोक्यातनं ही कल्पना काढून टाकली पाहिजे की जर योग मार्गाला तुम्ही आले तर तुम्हाला प्रपंच सोडावा लागेल. उलट प्रपंच जर करायचा असला तर सहयोगात आलंच पाहिजे. सुरुवातीला जेव्हा या दादरमध्ये आम्ही सहयोग सुरू केला तेव्हा सगळी प्रपंचातलीच गाराणी घेऊन लोक येत असत. माझी सासू ठीक नाही आहे, माझा नवरा ठीक नाही आहे, माझी बायको ठीक नाही आहे, माझी मुलं ठीक नाही आहे, अशा रीतीने सगळे प्रपंचातले लहान लहान
जे काही त्यांना प्रश्न होते त्यासाठी ते सहयोगात येत. सुरुवात अशीच होते, आपण देवाकडे सुद्धा प्रपंचाच्या त्रासाला कंटाळून किंवा प्रपंचाच्या दुःखाला निवारण करण्यासाठी म्हणून जातो आणि परमेश्वराजवळ सुद्धा आपण हेच मागत असतो की बाबा माझं घर ठीक राहू दे, माझी मुलं बाळ ठीक राहू दे, आमच्या घरात सुखाचा संसार होऊ दे, सगळे आनंदाने नांदले म्हणजे झालं. तिथपर्यंत मनुष्याची कोतीवृत्ती असते आणि त्या कोतीवृत्तीने तो बघतो, पण ती कोतीवृत्ती सुद्धा फार जरुरी आहे. जर ती नसली तर पुढचं जमणार नाही. पहिल्या पायरीशिवाय तुम्ही दुसऱ्या पायरीवर येऊ शकत नाही. तर सगळ्यात मोठी सहयोगातली पायरी म्हणजे प्रपंच हा पाहिजे. आम्ही संन्याशाला आत्मसाक्षात्कार देऊ शकत नाही. काय करणार, पुष्कळदा करून पाहिलं पण जमतच नाही. मग त्याला सांगायचं की बाबा तू हे कपडे बदल, ते बदलून तू ये, म्हणजे आम्ही तुम्हाला आत्मसाक्षात्कार, म्हणजे जे जमत नाही त्याच्याबद्दल उगीच आपण मोठेपणा कशाला द्यायचा. त्याला कारण असं की आपण जे हे कपडे घातलेले आहेत संन्याशाचे, हे बाह्यातलं सगळं आहे. आतमध्ये तुम्ही संन्याशी झाला का? संन्यस्त हा एक भाव आहे. हे काही कपडे घालून दाखवण्याचा भाव नव्हे की आम्ही संन्याशी आहोत, आम्ही संन्यास घेतला, आम्ही घर सोडलं, आम्ही हे सोडलं, आम्ही ते सोडलं. हे सांगून जे लोक म्हणतात की आम्ही योग मार्गाला येऊ, ही स्वतःची दिशाभूल करून घेत. जर तुम्ही पलायनवादी आहात, एस्केपिसिझम तुमच्यामध्ये असलं, तर त्याला काहीच इलाज नाही. पण ज्या माणसामध्ये थोडीशी सुद्धा सुबुद्धी असेल त्याने विचार करावा की ह्या जिथे आम्ही प्रपंचात आहोत तिथून आम्ही निघू जर काही मिळवलं तरी त्याचा उपयोग काय. समजा एखाद्या जंगलात तुम्हाला घातलंय आणि तिथे पाणी नाही आणि तिथे बसून जर तुम्ही म्हणाला की बघा मी पाणी प्याल्याशिवायच मेलो किंवा राहतो तर काय विशेष आहे. पाण्यात राहूनच जर तुमच्यामध्ये अशी परिस्थिती आली की तरीसुद्धा तुम्हाला काही पाण्याची गरज लागत नाही, तुम्ही पाण्यात राहूनच त्या पाण्यापासून अलिप्त आहात अशी जर तुमची स्थिती आली तर खरा प्रपंच झाला आणि त्याची आज आपल्याला फार गरज आहे. तशा प्रपंचाची आपल्याला जनकाबद्दल माहीतच असेल की नचिकेताला असं वाटलं की हा जनक राज जो म्हणजे आपल्या डोक्यावर मुकुट धारण करतो, त्याच्याकडे सगळ्या दास दासी वगैरे नृत्य गाणी वगैरे होत असतात, हा आमच्या जेव्हा आश्रमात येतो तेव्हा आमचे गुरु उठून त्याच्या पायावर कशाला पडतात, असा हा कसा थोर. तर गुरुनी सांगितलं बरं बाबा तू जा आणि बघ हा थोर काय. तर नचिकेता जाऊन एकदम उभे राहिले आणि म्हणाले की मला तुम्ही आत्मसाक्षात्कार द्या, माझ्या गुरुनी सांगितलं तुम्ही आत्मसाक्षात्कार देता मला द्या. त्यांनी म्हटलं हे बघ तू सगळं जगाचं ब्रह्मांड मागितलंस तर मी देईन, पण तुला आत्मसाक्षात्कार मी देऊ शकत. त्याला कारण असं की त्यांनी पूजा केली त्यातलं तत्वच त्याला समजलेलं नाही. त्या माणसाला आत्मसाक्षात्कार कसा द्यायचा? जो मनुष्य तत्वाला समजून घेईल त्यालाच त्याच्या तत्वात उतरवता येतं. तर प्रपंचाचं तत्व जे आहे ते प्र आहे आणि ते प्र जो प्रकाश आहे तो जोपर्यंत आपल्यामध्ये जागृत होत नाही तोपर्यंत आपण पंचातच आहोत, अजून प्रपंचात उतरलेले नाही. नचिकेतानी जेव्हा असा सवाल टाकला तेव्हा त्यांनी सांगितलं बरं आता तू माझ्या बरोबर राह. आणि आपल्याला सगळी त्यांची कहाणी माहीत आहे, मला परत सांगायला नको की शेवटी त्या नचिकेताच्या अशा लक्षात आलं की ह्या मनुष्याला कोणत्याच तऱ्हेची ओढ किंवा फिकीर नाही किंवा त्याच्याबद्दल आत्मीयता नाही ज्याला आपण संसार म्हणतो. आणि हा एक अवधूतासारखा राहणारा मनुष्य आहे, फक्त वाटलं तर डोक्यावरती मुकुट घालतो आणि नाही तर आरामात जमिनीवर झोपतो बादशहामुळे. त्याला काही आराम नको, वाटलं तर पलंगावर झोपेल, गाद्या गिद्यांवर लोळेल, नाही तर जमिनीवर म्हटलं तर जमिनीवर राहील, असा हा बादशाह आहे. त्याला कशाचीच फिकीर नाही, त्याला काहीच धरलेलं नाही. तर जो मनुष्य प्रपंची आहे त्या माणसाला आराम किंवा कोणत्याही अशा गुलामीची सवय होत नाही.
त्याला तुम्ही म्हटलं तर तो धोंड्यालावर सुद्धा आपलं डोकं छून झोपेल, कोंडा खाऊन राहील, आणि नाहीतर मेजवान्या दिल्या तर मेजवान्याही खाईल. त्याला जर उद्या प्रश्न विचारला की बुवा आता तुमचं जर आश्रम बांधायचं तर कसं, तर तो सगळे तुम्हाला सिमेंटच्या दरापासून सगळं सांगेल, हे कुठे मिळेल ते कुठे मिळेल सगळं सांगेल. पण आतून त्याबद्दल कोणतीही त्याला पकड नाही. ही गोष्ट ही तत्वाची गोष्ट आपण आधी लक्षात ठेवली पाहिजे. नामदेवानी एक कविता लिहिलेली आहे आणि ती गुरु ग्रंथ साहेबामध्ये नानक साहेबांनी शिरसावंद्य मानून लिहिलेली आणि अत्यंत सुंदर आहे, तिचं मी नुसतं वर्णन सांगते. त्या कवितेत असं म्हटलेलं आहे की आकाशात भरारी मारत पतंग उडत आहे आणि एक मुलगा पतंग ती हातात धरून उभा. तो सगळ्यांशी बोलतो, खेळतो, हसतो, पुढे मागे जातो, इकडे तिकडे धावतो, पण लक्ष सारं त्या पतंगावर आहे. दुसऱ्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की पुष्कळशा बायका पाणी भरून चाललेल्या आहेत आणि रस्त्याने जाताना आपापसात हसत आहेत, काहीतरी थट्टा करत आहेत, मस्करी करत आहेत, काहीतरी घरच्या गोष्टी बोलत आहेत, पण लक्ष सारं त्यांच्या डोक्यावर असलेल्या हांड्यावर आहे की पाणी सांडलं नाही. नंतर आईवर वर्णन आहे की आई ही मुलाला घेऊन कडेवर घेऊन सगळं काम करते, चूल पेटवते, स्वयंपाक करते, सगळ्या तऱ्हेची कामं करते आणि त्या कामामध्ये कधी वागते, कधी धावते, काही जे जमेल ते करावं लागतं तिला, पण लक्ष तिचं सर्व वेळ त्या मुलावर आहे की तो मुलगा नाही पडला. तसंच संत साधूंचं आहे की सर्व कार्यांचं त्यांना ज्ञान असतं, ते सर्व कार्य करत असतात आणि ते करत असताना सुद्धा चित्त त्यांच्या आत्म्यावर असतं. म्हणून जरी ही मंडळी अगदी आपल्यासारखीच घर गृहस्थातली, त्यांना मुलं बाळं असतात, सगळं असताना सुद्धा त्यांच्यातलं जे वैचित्र्य आहे ते आपण तत्वावर येऊन ओळखलं पाहिजे की त्यांचं वैचित्र्य काय आणि तेच म्हणजे सहयोग आहे. ते वैचित्र्य आपल्यात आलं म्हणजे आपल्यालाही त्याने काय लाभ होतो ते पाहिलं पाहिजे. कारण प्रपंचात पहिल्यांदा आपण हे लाभ आणि तोटा पहिल्यांदा बघतो, लाभ किती आहे आणि तोटा किती आहे. पैकी सुरुवातीला सांगायचं म्हणजे असं की परमेश्वर हा सर्वांच्या पलीकडे आहे असं म्हणतात, पण त्याचा पुष्कळांना अर्थ लागलेला नाही. आणि परमेश्वराच्या गोष्टी आजकालच्या जमान्यात करणं म्हणजे सुद्धा लोकांना असं वाटतं की ह्या बाईंना अजून काहीच आधुनिक शिक्षण वगैरे काही मिळालेलं नाही आणि ह्या काहीतरी जुन्या आपल्या आजीबाईच्या गोष्टी सांगत बसलेल्या आहेत. पण परमेश्वर आहे आणि तो राहणार आणि तो अनंतात आहे. पण परमेश्वर आपल्याबरोबर प्रपंचात कसा कार्यान्वित होतो ते पाहिलं पाहिजे. सर्वप्रथम म्हणजे कोणताही प्रश्न घ्या. आता एखाद्याने मला सांगितलं समजा की माताजी माझ्या घरी हा त्रास आहे, मला नोकरी नाही, किंवा काहीतरी अगदी अशा गोष्टी ज्याला आपण म्हणू की अत्यंत शुद्र वस्तू आहे, जड वस्तू आहे, त्या गोष्टींबद्दल मला येऊन सांगितलं माताजी असं आहे तसं आहे, आणि तो थोड्या दिवसांनी सांगतो माताजी ते तर ठीकच झालं सगळं काही, तर हे होतं कसं काय ते पाहिलं पाहिजे, हे जमतं कसं, ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. परवा आमची एक शिष्य आहे फॉरेनर, मी शिष्य वगैरे म्हणत नाही मुलंच म्हणते, दोन मुली होत्या, त्या जर्मनीला एका मोटारीने चालत आणि जर्मनीला ऑटोबॉन म्हणून फार मोठे रस्ते असतात आणि जोर जोराने गाड्या इकडून तिकडे जात असतात. तर तिने मला पत्र लिहिलं की दोन्हीकडनं लॉऱ्या, मोठमोठ्याल्या बसेस, मोठमोठ्याल्या त्यांचे ते कारचे हे असतात डबल लोडर्स, ते घेऊन असे सगळे चाललेलं होतं आणि मध्ये आमची गाडी आणि माझा ब्रेकही फेल झाला, आणखी गाडी वॉबलिंग करायला लागली. तर मला असं वाटलं आता मी गेले वाचू शकणारच नाही, काही असलं तरी एका परिस्थितीत वाचू शकले असते जर ब्रेक तरी बरा असता तर तेही जमत नाही. तर त्या एकंदर परिस्थितीमध्ये जी तिच्यामध्ये प्रवृत्ती निर्माण झाली ज्याला आपण इमर्जन्सीची प्रवृत्ती म्हणतो, त्यावेळेला जे एक तिच्यामध्ये विशेष म्हणजे आता सगळं सुटलं, आता काही राहिलेलं नाही, शेवटी दशेला आलो आपण, तेव्हा शरणागतून तिने म्हटलं माताजी आता तुम्ही काय करायचं ते करा, मी आता डोळे मिटले. आणि तिने डोळे मिटले.
तिच्या पत्रात असं होतं की थोडा वेळाने मी बघते माझी गाडी चांगली किनाऱ्याला आलेली आणि माझा ब्रेकही ठीक झाला. आता माताजींनी काही केलेलं नाही हे तुम्ही बघा. तेच होतं तसं की तुमचा जो परिणाम झालेला आहे तो कोणत्या तरी कारणाने असतो, म्हणजे कॉज आणि इफेक्ट. तुमच्या घरामध्ये भांडणं आहेत समजा, त्याला कारण समजा तुमची बायको किंवा तुमची आई किंवा तुमचे वडील कुणी एक अ असला मनुष्य, आणि त्याचा परिणाम असा की घरामध्ये सगळी अशांती आहे. परिणाम स्वरूप जे आहे ती म्हणजे अशांती आहे. तर मनुष्य सर्वसाधारण बुद्धीचा त्या परिणामाशीच भांडत असतो. असं झालं ना आता ह्याच्याशी भांडायचं, मग दुसरं भांडण येईल, मग तिसरं भांडण येईल. आता त्याचं जे कारण आहे मग त्याच्यावर येतात काही लोक सूक्ष्म बुद्धी की ह्याचं हे कारण आहे, त्या कारणाशी भांडण करायचं. त्या कारणाशी भांडण सुरू झालं म्हणजे तो कारण त्यांच्याशी झगडू लागतो. आणि कारण आणि परिणाम ह्याच्या चक्करात ते असतात आणि ते दोन्ही प्रश्न जशीच्या तसे राहून जातात, त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. आणि म्हणून प्रपंच फार कठीण असं सगळे लोक म्हणतात. ह्याच्यावर ताण काय, ह्याच्यावर ताण हे आहे की ह्याचं जे कारण आहे त्या कारणाच्या पलीकडे गेलं पाहिजे. त्याचं जे कारण होतं तिचा ब्रेक तुटला होता, त्या ब्रेकशी ती बा झुंजत होती आणि तिच्या गाडीला वॉबलिंग आलं त्याच्याशी ती झुंजत होती. पण ह्याच्या पलीकडे काहीतरी आहे असं जर तिला वाटलं, अशी काही शक्ती आहे आणि त्याला ती जर शरणागत गेली त्या शक्तीला, तर ती कारणांच्या पलीकडे असल्यामुळे कारणही नष्ट झाला आणि त्याचे परिणामही नष्ट झाले. हे असं होतं जरी तुम्ही अविश्वास करा किंवा विश्वास करा ही गोष्ट होते, पण ही अंधविश्वासाने होत नाही. म्हणजे पुष्कळसे लोक माझ्याकडेहून म्हणतात माताजी आम्ही एवढं देवाचं ध्यान करतो पण आम्हाला कॅन्सर झाला, आम्ही एवढे देवळात जातो सिद्धिविनायकाला रोज जाऊन उभे राहतो आम्ही तासन तास, मंगळवारी तर विशेष करून जातो, पण तरी सुद्धा आमचं काही भलं झालेलं नाही, या देवानी आमचं काही भलं केलं नाही, अशा देवाला आम्ही कशाला भजायचं. बघू लाय अहो, तुम्ही ज्या देवाला बोलवता त्याचा तुमचा काही संबंध झालेला आहे का, काही कनेक्शन घडलेलं आहे का? तुमचं जोपर्यंत कनेक्शनच नाही तेव्हा तुमचं भलं काय होणार? देवापर्यंत तुमचं टेलिफोनचं कनेक्शन तर झालं पाहिजे. इकडे बसून तुम्ही रात्रंदिवस पूजा करता परमेश्वराची, पण त्या परमेश्वराला ऐकायला आलं आहे का तुम्ही काय बोलता ते? वाटेल ते धंदे करा, वाटेल तसे वागले, आणि त्याच्यानंतर हे परमेश्वरा तू मला देतोस की नाही म्हणून ठिय्या मारून बसले. पण म्हणून त्या परमेश्वराने तुम्हाला कशाला द्यायचं? बरं, तुमचं काही असलं तर तुम्ही जाऊन इथल्या भारतीय गव्हर्नमेंटला जाऊन काहीतरी मागून घ्या. तुम्ही त्यांचे नागरिक आहात, परमेश्वराच्या साम्राज्याचे नागरिक नाही. त्याच्या साम्राज्याच्या आधी नागरिक व्हा मग बघा. त्याच्या आधीच तुम्ही परमेश्वर हे नाही करत. आता समजा इथे बसल्या बसल्या कुणी जर इंग्लंडच्या राणीला म्हटलं की ती आमच्यासाठी हे नाही करत ते नाही करत, तिने कशाला करायचं? पण हा तर परमेश्वर आहे आणि हा परमेश्वराने तुमच्यासाठी का करायचा? तुम्ही त्याच्या साम्राज्यात अजून आलेले नाही. फक्त त्याच्यावरती नुसती दडपशाही किंवा तानाशाही करायची की अरे परमेश्वर, जसं काही खिशातच बसलेला आहे. नंतर काही आपल्याला विचार राहते की आता आम्ही परमेश्वराचं स्मरण करायचं. सुस्मरण म्हटलेलं आहे, स्मरण काय म्हटलेलं नाही. सुस्मरण करताना सुद्धा सु आहे की नाही ते पाहिलं पाहिजे ना. सु म्हणजे काय? जसा प्र शब्द आहे तसा सु शब्द आहे. सु म्हणजे जिथे मनुष्याशी संबंध होऊन तुमच्यामध्ये मांगल्याचा आशीर्वाद झालेला आहे तेव्हा ते सुस्मरण होणार, नाहीतर बसले आहेत आपले पोपटपंची करत. त्याचा परिणाम तरुण पडी पिढीवर होतो. तरुण पिढी म्हणते की हा परमेश्वराला अर्थ काय आहे, नुसते इकडे ते दोन बुवा आले त्यांनी पैसे घेऊन गेले आईकडनं, तिकडे कुणी गंडा बांधून गेले ते चार पैसे घेऊन गेले, अशा परमेश्वराला काय म्हणून ती बाजू बरोबर वाटते. मग त्याच्या जास्त लोक जाऊ लागतात की परमेश्वर हा नाही. पण सर्वप्रथम जे आपलं चुकलेलं आहे ते हे की आमचा परमेश्वराशी संबंध आहे का, आमचा त्यांच्यावर अधिकार आहे का, आम्ही त्यांच्यासाठी काय केलं हे नको पण संबंध आधी करून घ्या. आता सहयोग म्हणजे परमेश्वराशी संबंध करणे. सहज, सह म्हणजे तुमच्या बरोबर, ज म्हणजे जन्मलेला, असा तुमच्यामध्ये जो योगाचा योग सिद्धीचा जो तुमच्यामध्ये हक्काचा भाग आहे तो म्हणजे सहयोग आहे.
तुमच्यामध्ये परमेश्वरांनी कुंडलिनी म्हणून एक शक्ती ठेवलेली आहे, ती आहे, स्थित आहे, तुम्ही विश्वास करा अथवा नका करा। कारण ढोबळ डोळ्यांना काही सांगायचं म्हणजे प्रश्नच असतो, विशेषतः आपल्याकडचे जे साहित्यिक आणि वैचारिक लोक आहेत त्यांच्या डोक्यात तर कधीच घुसणार नाही। कारण वैचारिक लोक म्हणजे विचारांनी चालणार, आणि विचार म्हणजे कोणाकडे धावतील सैरावेरा ते काही सांगता येत नाही, कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही वैचारिक लोकांचा, म्हणून एवढी भांडणं। तेव्हा विचारांच्या पलीकडे जी शक्ती आहे, जिच्याबद्दल आपल्या देशात तरी परंपरागत अनादिकाळापासून सांगितलेलं आहे, तिकडे थोडं तरी लक्ष द्यायला पाहिजे। पण अहंकार इतका आहे ह्या वैचारिक लोकांमध्ये की तिकडे लक्षच द्यायला तयार नाही, कदाचित त्यांच्या पोटावर पाय येत असेल, पण सहयोगात आल्यावर पोटावर आशीर्वाद। परमेश्वराशी संबंध झाल्यावर तुमचे प्रश्न असे सुटतात की तुम्हाला स्वतःला आश्चर्य होतं की असं आम्ही केलं तरी काय, एवढं परमेश्वराने आम्हाला दिलं तरी कसं, एवढी व्यवस्था झाली तरी कशी, असा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारून अगदी स्तंभित होता। ज्ञानदेवांचं आता आपण ऐकलेलं आहे, त्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते आजचं सद्यस्थितीतलं हे सगळं होणार आहे। जो जे वांछिलतेला हो ते सगळं होणार आहे, पण ते करण्यासाठी फक्त कुंडलिनी जागृत आधी करून घ्या, त्याच्याशिवाय मात्र आम्ही कोणतंही वचन देणार नाही आणि आश्वासन देणार नाही मिनिस्टर लोकांसारखं। जे आहे ते आपल्याच भाषेत आपल्या तऱ्हेचं मी बोलते, काही साहित्यिक बोलत नाही, जसं आई घरगुती बोलते तसं आपल्याला मी समजावून सांगत आहे की आपल्यामध्ये ही शक्ती, ही संपदा आहे, ती मिळवून घेतली पाहिजे। तुम्ही प्रपंचात गुरफटले असं म्हणता, गुरफटले म्हणजे काय, हा असा आपण विचार केला, आता मी फार गुरफटलो आहे, गुरफटलो म्हणजे कसे गुरफटले, तर हे ती नसत्या गोष्टींचं मला जास्त महत्व झालेलं आहे। आता म्हणजे माझं हे महत्व आहे की मला नोकरी मिळालीच पाहिजे, नोकरी का मिळत नाही, कारण बेकारी जास्त आहे, बेकारी का जास्त आहे म्हणजे फार बेकार वाढले म्हणून, तर ते वाढतच जाणार, त्या कारणापलीकडे जायचं कसं, त्याला इलाज हा तितकी जी शक्ती सगळीकडे वास करते त्या शक्तीचं अवलंबन केलं पाहिजे। सर्वप्रथम ही शक्ती आपल्यामध्ये मूळाधार चक्रावर असते, मूळाधार चक्रामध्ये ही जी शक्ती असते ती प्रपंचामध्ये कशी कार्यान्वित असते ते बघा, आपलं लक्ष तिकडे असायला पाहिजे आणि विचार हा केला पाहिजे। सर्वप्रथम मूळाधारामध्ये असलेली कुंडलिनी शक्ती श्री गणेश कृपेने तिथे बसलेली आहे। आता ह्या महाराष्ट्राला फार मोठं वरदान आहे म्हटलं पाहिजे की श्री गणेश इथे अष्टविनायक बसलेले आहे, हा तुमच्यासाठी फार मोठे परमेश्वराने उपकार दिले आहे, त्याच्यामुळेच महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सहयोग जमतोय मला। कारण गणेशाची जी खोली आहे जे सखोल त्याचं तुमच्यावरती आवरण आहे, त्या आवरणाने खरोखर माझी फारच मदत झालेली। तर हा श्री गणेशच तुमच्या मूलाधारात बसलेला आहे। आता एखादा डॉक्टर असला आपल्या घरी फोटो लावून ठेवेल गणेशाचा, वाटलं तर एक देऊळही करेल, तिथे जाऊन रोज नमस्कार करेल, पण त्या गणेशाचा आणि डॉक्टरीचा काही संबंध आहे ते मात्र त्याच्या लक्षात कधी येणार नाही आणि तो मान्यही करणार नाही। पण गणेशाशिवाय डॉक्टरीसुद्धा काही नाही। आता ही जी गणेश शक्ती तुमच्यामध्ये वास करते, त्या गणेश शक्तीमुळे आपल्यामध्ये जी मुलं बाळं होतात ती सर्व त्या गणेश शक्तीमुळे होतात। आता हा विचार करा की एक आई आणि एक वडील, त्यांचे चेहरे मोहरे जसे आहेत तसाच तो मुलगा जन्माला येतो। हजारो लोक, करोडो लोक त्या देशात, तसेच इतर देशात सुद्धा आहे, पण प्रत्येकाचा मुलगा आणि मुलगी एक तर आई वडिलांवर किंवा आजोबा आजींवर कुणावर तरी फॅमिलीच्या एकंदर चेहऱ्या मोहऱ्यावर जाते। तर ह्याचं जे चयन आहे ते कोण करत? तर आपल्या घरामध्ये जर गणपती असला तर हे आपलं एक कर्तव्य आहे की त्याचं जे इनोसेन्स आहे, त्याची जी अबोधिता आहे ती आपण स्वीकार्य केली पाहिजे। ही आपल्यामध्ये जर अबोधिता आली, घरामध्ये लहान मुलं असतात, लहान मुलं
म्हणजे किती अबोध. त्यांच्या समोर आपण शिव्या देतो, वाईट शब्द अशा वातावरणात त्यांना वाढवतो जिथे सगळं अमंगळ आहे. त्यांना वाटेल ते करू देतो किंवा त्यांच्याकडे लक्ष देत नाही. हे घरातले गणपती त्यांच्या संवर्धनात संगोपनात आपल्याला लक्ष नाही. आजकाल तर इंग्लंडमध्ये मी बघते की 80 वर्षाच्या बायकासुद्धा लग्न करतात. तेव्हा आता काय बोलावं ते समजत नाही. आणि तिथलं इथे आणू नका म्हणजे मिळवली. इथली गांठ तिथेच राहू द्या. ते सडत आहेत त्यांना सडू देत. तुम्ही तिकडे घेऊन येऊ नका. ते अतिशाणे, त्यांचे बैल रिकामे आहेत. तेव्हा त्यांची आपल्यावरती अवकृपा झाली नाही पाहिजे. आधी हा निश्चय केला पाहिजे जर तुम्हाला आपले प्रपंच टिकवायचे आहेत. हे सगळे सुशिक्षित लोकांना मला सांगायचं. सुशिक्षित बरं का, शिक्षित नाही सुशिक्षित. तर हा श्री गणेश आपल्यामध्ये बसून आपल्या मुलांचं संगोपन करतो. पहिल्यांदा जनन, मग संगोपन. आणि तो जो भोळा गणेश आहे तो सगळ्या घरांना, घरातल्या लोकांना आनंद देतो. एक घरात मूल जन्मलं म्हणजे किती आनंद होतो आपल्याला. आणि त्या मुलापासून कितीतरी आनंदाच्या लहरी घरात पसरत असत. पण एखाद्या घरात मूल असलं की कसं ओकओक वाटत. किती त्याच्यामध्ये असं वाटतं की या घरात येऊच नाही. कारण तिथे किलबिल नाही मुलांची. त्या हसणं नाही, ते खिदळणं नाही, त्या खोड्या नाही, त्याला काही माधुरी राहत नाही त्या घरात. पण आजकाल जमाना दुसरा झालेला दिसतोय. कारण इतके देश श्रीमंत आपण म्हणतो ॲफ्लुएंट आहेत, त्या देशामध्ये मुलंच होत नाही. कोण मायनस, त्यांची लोकसंख्या घटत चालली. आणि आपल्या भारतवर्षाला लोकसंख्या वाढत आहे म्हणून लोक म्हणतात की फार वाईट आहे तुमच्या भारत देशाला एवढी लोकसंख्या वाढली नाही पाहिजे. कबूल. पण सांगायचं असं की जी मुलं आज जन्माला येत आहेत त्यांना सुद्धा डोकं असतं. ते काय त्या देशात जन्माला येणार नाही जिथे रोजच नवरा बायको डिवोर्स घेतात आणि मुलांना मारूनही टाकतात. त्या आमच्या नशिबीत आहेत. कारण इथे आई वडिलांना मुलाच्याबद्दल जी आस्था, जे प्रेम आणि जी सहज सुबुद्धी आहे ती ह्या लोकांमध्ये मुळीच नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या लंडन शहरामध्ये एका आठवड्यामध्ये 2 मुलं आई वडील मारून टाकतात. ऐकावं तेवढं थोडं. मला तर रोजच शॉक लागत असतो. आणि त्यांना त्याचं काहीच वाटत नाही. कारण अहंकारात इतके डुबलेले लोक आहेत की त्यांना ह्याच्यात काही चुकलंय असं वाटतच नाही. तिथे गेल्यावर कळतं की इथला माणूस किती चांगला आहे. इथले टेलिफोन्स ठीक नाहीत कबूल, माईक ठीक नाही कबूल, बाकी गाड्या ठीक नाहीत कबूल, पण माणसं ठीक आहेत. पण ते जे ठीक आहेत त्या ठीकपणामध्ये जे गहनातलं गहन आहे ते गणेश तत्व आहे. आणि जर ज्या घरामध्ये गणेश तत्व ठीक नसलं इथे सगळं चुकलेलं आहे. जिथं मुलं व्रात्य आहेत, उदंड झाली आहेत, वाईट मार्गाला लागले आहेत त्याचा दोष मी आई वडिलांना देईन समाजापेक्षा. आजकाल आईसुद्धा नोकरी करते, वडीलसुद्धा नोकऱ्या करतात. तरीसुद्धा जितका वेळ तुम्ही आपल्या मुलांबरोबर घालवतात तो किती गहन आहे हे पाहिलं पाहिजे. आता सहयोगात आल्यावर काय होतं हे पाहिलं पाहिजे. म्हणजे सहयोगाचा संबंध तुमच्या मुलांशी कसा आहे ते पाहिलं. सहयोगामध्ये जेव्हा गणेश शक्ती तुमच्या जागृत होते कुंडलिनीमुळे तेव्हा सर्वप्रथम मनुष्यामध्ये सुबुद्धी येते. आपण त्याला विनायक म्हणतो. आणि तो सगळ्यांना सुबुद्धी देणारा आहे आणि खरोखर तो सुबुद्धी देतो. मी अशी मुलं पाहिली आहेत ज्यांना माझ्याकडे लोक घेऊन आले की त्यांनी सांगितला वर्गात ढ आहे नुसता, उद्दामपणा करतो, मास्तरांना बोलतो. मी त्याला विचारलं का रे बाबा असं का करतोस, म्हणे मला काही येत नाही, मास्तर मला सारखं बोलत असतात मग मी काय करणार. तो ढ मुलगा फर्स्ट क्लास फर्स्ट पास होतो. असं कसं घडतं? तो गणेश आपल्या जागृत झाल्याबरोबरच ती शक्ती आपल्यामध्ये वाहू लागल्याबरोबरच मनुष्यामध्ये एक नवीन तऱ्हेचा आयाम, एक डायमेन्शन येतं. त्या डायमेन्शनला आम्ही सामूहिक चेतना असं म्हणतो. त्या नवीन चेतनेमध्ये तो
ज्या गोष्टी आपल्याला साधारणपणे दिसत नाहीत, समजत नाहीत, उमगत नाहीत आणि वळत नाहीत, त्या सहजच करू टाक. हा नया आयाम ज्याला म्हणतात, किंवा ही एक जी नवीन चेतना शक्ती आपल्यामध्ये येते, त्या शक्तीच्या दमावर मनुष्य खरा समर्थ होतो. आणि त्या समर्थतेतच ही मुलं ज्यांना आपण म्हणतो की बेकार गेलेली आहेत, काही कामाची नाही, दारू पितात. आजकाल आपल्याला माहितीये की ड्रग्सचं फार सुरू झालेलं आहे. कधी आम्ही जन्मात चरस म्हणजे काय पाहिलं नव्हतं, आता असं कळतंय की ते शाळेमधनं आता आजकाल चरस विकतात. ह्या सर्व मूर्खपणाच्या कल्पना सुबुद्धी नसल्यामुळे येतात. ती सुबुद्धी जागृत झाल्याबरोबर जे चरस पीत होते इंग्लंडमध्ये किंवा अमेरिकेत, ते सोडून शहाणे झाले. ही सहयोगाची शक्ती आहे. मुलांमध्ये अदब येतो, अत्यंत अदब येतो. प्रत्येक घरामध्ये मी बघते आजकाल की मुलांना अदब नाही, कारण आई वडील सुद्धा आपापसात भांडतात, ताडताड बोलतात, मुलांचा मान ठेवत नाही, मुलांना वाटेल तसं वागवायचं. मग मुलंही तशीच प्रतिकृती जी आई वडिलांची तशीच होऊन ते सुद्धा त्यांना ताडताड बोलतात. सहयोगामध्ये आल्यानंतर आई वडिलांची कुंडलिनी जर जागृत झाली आणि मुलांची झाली तर अत्यंत व्यवस्थितपणे आदर आणि लोभ. पहिल्यांदा आदर जागृत होतो, कुणाला म्हटलं तर आदर जागृत होणार नाही, पण सहयोगाच्या ह्या कुंडलिनी जागृतीने पहिल्यांदा मनुष्यामध्ये आदर येतो. हळूहळू आपल्या देशामधनं आदर म्हणजे फक्त एखादा मनुष्य सत्ताधीश असला की त्याचाच करायचा अशी प्रथा पडत चाललेली आहे. पण खरी सत्ता ही गणेशाची आहे. त्याची सत्ता ज्याच्या जवळ असेल त्याच्याच पायावर गेलं पाहिजे. बाकी सगळे बाजारपून गे, तळवावरचं पाणी म्हटलं तसे आले आणि उद्या संपणार, त्यांना काही अर्थ नाही या लोकांना. तेव्हा त्यांच्या समोर जाऊन मान वाकवली पाहिजे ज्यांनी गणेशाला आपल्यामध्ये जागृत केली. गणेश शक्ती जागृत होतात पुरुषांमध्ये फार फरक. तो म्हणजे असा की आजकाल पुरुषांची दृष्टी फार फिरायला लागली. चंचल आज्ञाचक्र धरलं जात, सारखं वेड्या पिशांसारखं बघत राहते इकडे तिकडे, बघ्या म्हणतात तसे बघ्या. आजकाल बघ्यांची म्हणजे रेलचेल आहे. महाराष्ट्रात सुद्धा सुरू झालं. आम्ही जेव्हा लहान होतो शाळेत कॉलेजमध्ये शिकत होतो आम्हाला बघेन त्यावेळेला आम्ही बघितले नव्हते, पण आता हे नवीन एक आधुनिक लोक निघालेले आहेत जे बघे आपले डोळे सारखे फिरवत असतात. त्यांनी किती आजची आपली शक्ती नष्ट होती आणि त्याच्यामध्ये कोणताही आनंद नाही. जॉयलेस परस्यूट म्हटलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपलं डोकं घालायचं आणि डोळे फिरवत राहायचे सारखे, इकडे बघ तिकडे बघ तिकडे बघ तिकडे बघ. म्हणजे जाहिराती बघायच्या, तर एखादी जाहिरात राहिली म्हणजे त्यांना असं वाटतं की आपलं काहीतरी चुकलंच की काय, की पाप केलं, परत डोळे फिरवून ती जाहिरात करायची. प्रत्येक गोष्ट पाहिलीच पाहिजे. असा हा जो डोळ्यांना त्रास आहे तो पार नष्ट होऊन मनुष्य एकाग्र एकाग्र दृष्टी. अशी दृष्टी वाढत गेली की गणेश शक्ती जर जास्त जागृत झाली तर कटाक्ष कटाक्ष निरीक्षण म्हटलेलं आहे. तुमचा कटाक्ष कुठे पडला तर कुंडलिनी जागृत होणार. कुणाकडे तुम्ही बघितलं तर त्याच्यात पावित्र्य आलंच पाहिजे. इतकं पावित्र्य डोळ्यामध्ये येऊन जातं हे फक्त गणेशाचंच कार्य आहे. आणि हा आपल्या घरातच गणेश नांदत आहे. आपण आपल्यातला गणेश एवढा ओळखला नाही. जर ओळखला असता तर आपण पावित्र्याला धरून असतो, जे पवित्र आहे ते आपण केलं असतं. पण आपण आपल्या गणेशाची पूजा केली नाही काय हरकत नाही. आपल्या घरात मुलं आलेली आहेत, त्या गणेशाला बघा, त्यांना पूजनीय करा आणि तुमच्यातलाही गणेश तुम्ही कुंडलिनी जागृत करा. पण सहयोगाचं वैशिष्ट्य असं आहे की हे सहजच होतं, त्याला काहीही करावं लागत नाही. कुंडलिनी जागृत झाली म्हणजे सहजच ही गणेश शक्ती आपल्यामध्ये जागृत होऊन मनुष्याला सुबुद्धी होऊन त्याचं सगळं काही वागणं एक विशेष तरी होऊन जात. आता साहित्यिक लोक जर असतील तर ते कदाचित असं म्हणतील की माताजी काहीतरी भ्रामक गोष्टी सांगतात. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की अहमदनगर जिल्ह्यामध्ये
सहयोगामुळे 10,000 लोकांनी दारू सोडलेली आहे. 10,000 लोकांनी. मी काही दारू बंदी करा वगैरे काही म्हणत नाही, मी काहीच म्हणत नाही. तुम्ही काही असलं तरी या, आधी तुम्ही कसे तरी या. आल्यावर तुमचा दिवा पेटवून घ्या. दिवा पेटला म्हणजे त्याच्यात काय दोष आहे ते तुम्हाला दिसणार. जोपर्यंत दिवा पेटला नाही तोपर्यंत साडीला काही लागलेलं आहे का ते दिसणार नाही. एकदा दिवा पेटला कसाही, अगदी थोडासा जरी पेटला तरी तुमच्या नजरेतील आमचं काय चुकलेलं आहे. आणि तुम्हीच तुमचे गुरु होऊन घ्या आणि स्वतःला बरं करून घ्या, स्वतःला पवित्र करून घ्या. आणि जे लोक पवित्र असतात त्यांच्या आनंदाला काय परिवार पारावार राहत नाही. त्यांनी सांगितलं की जब मस्त हुए फिर क्या बोले, मस्तीत आलो आम्ही, त्या मस्तीत आम्ही आता बोलायचं तरी काय अशी स्थिती होऊन जाते. पवित्रता हे आनंददायी आणि आनंददायीच नाही आहे, सबंध व्यक्तित्वाला एक तऱ्हेचा सुगंध आहे. असा मनुष्य कुठेही उभा राहिला तर लोक म्हणतील की आहे बा काहीतरी विशेष आहे या गृहस्थामध्ये. ह्याच्या चेहऱ्यावरनं दिसतंय, ह्याच्या एकंदर वागण्यावरून दिसतंय, ह्याच्या बोलण्यावरून दिसतंय की हा मनुष्य काहीतरी विशेष. ज्यांना विशेष नाही व्हायचं त्यांच्यासाठी सहयोग नाही. ज्यांना विशेष व्हायचंय, कारण तुम्ही आहात, तुम्ही विशेष आहात, तुमच्यातच हे सगळं काही निहित आहे ते तुम्हाला मिळवायचं आहे. ज्यांना विशेष व्हायचं आहे त्यासाठी, त्या प्रपंची लोकांसाठी, प्रपंचात राहणाऱ्या लोकांसाठी सहयोग आहे. ज्यांना काही व्हायचं नाही, आम्ही अगदी अत्यंत ठीक आहोत, आम्हाला काहीच नको माताजी, बरं नमस्कार, तुमच्यावर काही आम्ही जबरदस्ती करू शकत नाही. अहो जर तुम्हाला संपूर्ण स्वातंत्र्य मिळवायचं असलं तर तुमची स्वतंत्रता आम्हाला बघायची आहे. तुम्हाला जर नरकात जायचं तर जा व्यवस्थित, आणि जर स्वर्गात जायचं असलं तर या, बाकी आम्ही तुमच्यावरती जबरदस्ती करू शकत. तर सर्व पहिल्यांदा आपल्या प्रपंचामध्ये सुखाचं निधान म्हणजे मूल हे ठिकू. इथपासून की त्या मुलाच्या जन्मापासून गरोदर बाईच्या त्रासापासून सगळ्यापासून सुटका होऊन एक उत्तम मुलगा जन्माला येतो. आणि आजकाल मी पाहिलेलं आहे की जी मंडळी पार झालेली आहे तिथे असो, त्यांची जर लग्न झाली तर त्यांच्यापासून जी मुलं पैदा जन्माला येतात ते जन्मल्यापासूनच पार आहे. म्हणजे केवढे मोठे मोठे आत्मपिंड जन्माला यायचे आहेत सगळे मी बघते उभे आहेत की कोण असा माईचा लाल आहे की जो आमच्या आत्म्याला धरून ठेवे. अहो आहे अशा तशा माणसाच्या घरी साधू संत जन्माला येत नाही. असे मोठे मोठाले आत्मपिंड आज जन्माला येणार आहेत आणि त्याच्यासाठी अशा लोकांची गरज आहे की त्यांचे प्रपंच हे खरोखर प्रकाशित. आणि असे प्रकाशित प्रपंच करण्यासाठी तुम्ही सहयोग घेऊन आपली कुंडलिनी जागृत करून. ते झाल्यानंतर दुसऱ्या चक्रावर ज्याला आम्ही स्वाधिष्ठान चक्र म्हणतो, प्रपंचामध्ये फार लाभ. स्वाधिष्ठान चक्राचं पहिलं कार्य हे आहे की तुमची गुरुशक्ती वाढते. घरामध्ये मी पाहिलेल्या पुष्कळशी वडील म्हणजे काहीच नाही, आई म्हणजे काहीच नाही, लहान लहान मुलं 15-16 वर्षाची ते विशेष. आजकाल तर मी बघते बाजारात गेल्या बा एखाद्या आमच्या म्हाताऱ्या बाई सरतला त्यांनी साडी घ्यायचा म्हणजे प्रश्न. कारण आजकाल सगळ्या तरुण मुलींसाठी साड्या, म्हाताऱ्या लोकांसाठी काही साड्या बिड्या बनवायची आजकाल पद्धत राहिली नाही. पूर्वीच्या काळी म्हाताऱ्या लोकांच्या जवळ पैसे असायचे तर त्यांच्यासाठी सगळं असायचं. आता म्हाताऱ्यांना कोणी विचारतच नाही, तेव्हा त्यांच्यासाठी एक साडी जरी घ्यायची म्हटली व्यवस्थित एक लग्नासाठी तर ती मिळणं कठीण. तर त्यावेळेला जी गुरुशक्ती आपल्यामध्ये येते तेव्हा हे म्हातारपण, हे वयोवृद्ध आपण झालेलं त्याच्यातली जी तेजस्वीता आहे ती जागृत. त्यांनी एक मोठा मनुष्य आता आपण बघतो का की आपले वडील सुद्धा काहीतरी मूर्खासारखे वागतात, आई महामूर्खासारखी वागते, तिला काय बोलायचं तू ताळतंत्र नाही, अशिक्षित आहे, जंगल्यासारखी वागते, बाहेरून लोक आले की त्यांच्यासमोर कसं वागायचं तिला येत नाही, सारखी ओरडत असते, तिला आपलं सारं लक्ष तिचं किल्ल्यांकडे,
नाही तर जात पात घेऊन त्याच्यावर भांडणं. कोकणस्थाचं लग्न कोकणस्थाशीच झालं पाहिजे, देशस्थांचं देशस्थाशीच झालं पाहिजे, आणि त्यातल्याही पोटजातीतल्या पोटजातीतल्या पोटजातीतच झालं पाहिजे. नाही झालं तर सासू लागली त्रास द्यायला सासूने. हे जे सगळे प्रकार आहेत म्हातारपणचे, ते सगळे जाऊन त्या म्हातारपणामध्ये एक तऱ्हेची तेजस्विता आहे, राजबिंडापणा. आपल्या गौरवात असा मनुष्य उभा झाला म्हणजे तुम्हाला सांगतो अरे बापरे आमच्या वडिलांना झालं काय. तेव्हा पूर्वीचे जे दादा कोंडे वगैरे पद्धतीचे लोक होते तेच उभे झाले की काय असं वाटायला लागतं, आणि लगेचच त्यांच्या समोर आपल्या मानस. मग तरुण मंडळीमध्ये आज विशेष खळबळ चाललेली आहे. कुठल्या सुटल्या घटस्फोट, बायकोशी पटत नाही, आईशी पटत नाही, वडिलांशी पटत नाही, घरात राहत आहे, परत घर सोडून बाहेर जायचं, लहान लहान गोष्टीवर भांडणं तंटे हे असल्या गोष्टी चालतात. नोकऱ्या नाही, पैसे नाही, व्यसनं लागले, सर्व तऱ्हेने आजची तरुण पिढी एका मोठ्या संक्रमण कालामध्ये पदार्पण करत आहे. त्यांची पार्श्वभूमी फार मोठी आहे, मी सांगते महाराष्ट्राची तर पार्श्वभूमी फारच मोठी आहे, पण ते सगळं विसरून ते वाचायचं नाही ऐकायचं नाही. आता संगीताचंच आपल्याकडे केवढं दान आहे महाराष्ट्रात, संतांचं केवढं दान आहे आपल्याच्यात, पण ही सगळी पुस्तकं कोण वाचतं? काहीतरी घाणेरडी पुस्तकं रस्त्यावरनं घ्यायची ती वाचायची, काहीतरी अत्यंत कृत्रिम आणि सुपरफिशियल अशा रीतीने आजची तरुण पिढी चाललेली आहे. ह्या तरुण पिढीला जर असं ठेवलं तर वाऱ्यावर विरून जाणार, बेकार जाणार, काही कामाची राहणार नाही. मला विचारा तुम्ही, मी अमेरिकेला गेले होते तर 65% पुरुष बेकार झालेले आहेत. तिथले जे लोक आहेत आता त्यांना ही भीती बसली, तिथे एड्स म्हणून एक आजार आलेला आहे, तो सगळ्या तरुण लोकांना खात सुटलाय, आणि त्यांना समजत नाही की ह्या आजारात निघायचं कसं. त्याला कारण असं की ह्याच्यात काय आहे बाई, हे केलं तर काय वाईट. ओ असतील रामदास स्वामी, ते पुराणातली वांगी पुराणात ठेवा. आम्हाला काय करायचं आहे, आम्ही आता मॉडर्न झालो, निघाले मोठे मॉडर्न व्हायला, पण ते मॉडर्न कुठे गेले आहेत ते जाऊन बघायला पाहिजे ना. त्या देशात जाऊन तुम्ही बघा त्या तरुणांची काय स्थिती आहे. जर तुम्ही नॉर्वे आणि स्वीडन देशांमध्ये जाऊन बघितलं, आपले इथले साहित्यिक इथेच बसून खरडे घासीत असतात, तिथे जाऊन जरा बघायला पाहिजे. तर तिथले तरुण लोक रात्रंदिवस हाच विचार करत असतात की आम्ही कशा प्रकारे आत्महत्या करावी. एकच विचार आहे त्यांच्या डोक्यात की आता आत्महत्या हाच आम्हाला एक मार्ग आहे. तर वाऱ्यावर जे विरून गेलेले लोक आहेत, तसलं मॉडर्न व्हायचं असलं तर आमचा नमस्कार, पण जर तुम्हाला आपल्या शक्तीवर उभं राहायचं, त्याच्यावर जी इमारत बांधायची आहे कारण तुम्ही विशेष आहात, तर मात्र तुमचं जरासं जे वागणं चाललेलं आहे ते थोडं थांबवायला लागेल, थोडं शांत होऊन विचार केला पाहिजे. हे सगळे जे वेड्यासारखे धावत सुटलेले आहे, ती जी रॅट रेस आहे त्याच्यात मी धावतोय का, एक मिनिट शांत उभं राहून विचार केला पाहिजे की आमचा वारसा काय. अहो बापाचं जर एक एवढंसं चिरगुट जरी राहिलं तरी मुलं जातील कोर्टात भांडायला, पण ह्या देशाची आपल्या देशाची इतकी मोठी परंपरा आहे, तिकडे मात्र कुणाचंच लक्ष नाही की ती वाद चालली, ती गेली, संपत चाललेली आहे, तिचा आम्ही काय फायदा करून घेतलेला आहे. त्याची जाणीव सहयोगात आल्यावर तरुण मुलांना होते, कारण सर्वप्रथम त्यांना कळतं की आम्ही आहोत त्याच्यापेक्षा काहीतरी विशेष आहोत. मी लहान असताना माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की सर्वात पहिल्यांदा त्यांची जागृती झाली पाहिजे, कारण जे दहाव्या मजल्यावर लोक राहतात सगळे साधू संत दहाव्या मजल्यावर, त्यांना हे माहिती आहे की ह्यांनी एकही मजला अजून पाहिलेला ना बाकीच्याने. त्यांना जे सांगितलं ते ह्यांच्या डोक्यात तरी जातं का, आपलं भजनं म्हणायची टाळ कुटून कुटून म्हणायचं, पण त्याच्यातलं काही डोक्यात येतं की नाही हा विचार नसतो. तर ह्या लोकांना कमीत कमी एक मजला जरी चढवलं गेलं तर कळेल की ह्याच्या पलीकडे काहीतरी आहे. तेव्हा ह्या मानवीय चेतनेच्या पलीकडे एक फार मोठी महान चेतना आहे, जिला ऋतंभरा प्रज्ञा म्हणतात, की तुम्हाला सहज सुगमच मिळते की मिळवून
तुम्ही काय आहात तिकडे आधी तुमचं दर्शन व्हायला पाहिजे. तुम्ही किती महान आहात, किती मोठे आहात, आणि तुम्ही आपल्या आयुष्याचा जो खेळखंडोबा मांडलेला आहे तो तुम्हाला शोभतो. किती तुमच्याजवळ संपत्ती आहे, तुम्ही आपली काय इज्जत केली, तुम्हाला आपल्याबद्दल काही कल्पनाच नाही, हा विचार थोडासा आपण लक्षात घ्यावा आणि सहयोगात येऊन आपली जागृती करून घ्यायची. ह्याप्रमाणे जी आजची तरुण पिढी आहे ती सुद्धा परमेश्वराच्या साम्राज्यात फार सहज उतरू शकते. तरुण लोकांना पार करणं फार सोपं काम आहे खरं पाहिलं तर, कारण सगळ्या भोळेपणात करतात. त्यांचं काय आहे, सगळं भोळेपणात, एक मुलगा सिगरेट पितो ना मी पितो, चल त्यांनी काही विशेष तऱ्हेचे कपडे घातले की मी कर, त्याच्या पलीकडे काय भोळेपण आहे. पण त्या भोळेपणाचं सुद्धा कधी कधी विपर्यास होऊ शकतो. पण ती तरुण मंडळी आज कुठल्या कुठे पोहोचू शकते. आज आपल्या देशात कमतरता कशाची आहे, कुणी म्हणे जेवणाची आहे खाण्याची, तसं काही दिसत नाही मला. उलट मला वाटतं जास्तच आपण खातो नेहमी आणि दुसरा नाही देतो. मी इथे आले म्हणजे सगळ्यांना हात जोडून म्हणतो बाबा आता जेवणाचं बंद करा, बंद करा, बंद करा, मला नको. प्रत्येक मनुष्य इथे सांगतो की हिंदुस्थानात कमतरता काही दिसत नाही, कारण इतकं खायला देतात आग्रह करून करून की अगदी असं वाटतं नको रे बाबा. तर कमतरता कसली आपल्याकडे, डोकंही पुष्कळ आहे. वादविवाद करण्यामध्ये नंबर एक, जर उभं केलं तर माझ्यापेक्षा जबरदस्त भाषण देते. फार हुशार होत आपण, सगळ्या गोष्टीत हुशार आहोत. सगळं काही आपल्याकडे, सोनं चांदी नाणं सगळं काही आहे. कमतरता कसली आहे हा विचार करून बघा की आपल्यामध्ये कसली कमतरता आहे. आणि एकच कमतरता आहे की अजून आपल्याला ही जाणीव नाही की आपण आहोत कोण, मी कोण आहे ह्याची जाणीव अजून आपल्याला झालेली नाही. आणि ज्या वेळेला जाणीव येईल तर सबंध शरीर अगदी पुलकित होऊन तुमच्या अंगातनं प्रेमाच्या नुसत्या अशा सरी असे चैतन्याच्या लहरी वाहिल्या. नुसता हा एकदा तुमच्यामध्ये कार्यक्रम घडला, हा कार्यक्रम घडणं ह्याची कुणी गॅरंटी देऊ शकत नाही. घडला तर घडेल, नाही तर नाही घडणार. आज नाही घडेल तर उद्या घडेल, पण एवढी गॅरंटी मात्र खरी की जर तुम्ही आलात वारंवार तर अगदी घडणार. पण दुसरी गॅरंटी मात्र तुम्ही द्यायला पाहिजे की हा कार्यक्रम घडल्यानंतर तुम्ही मात्र जमलं पाहिजे. आता हजारो मंडळी इथे आलेली आहेत, सगळे पार होतील बहुतेक परमेश्वरी कृपेने. त्याच्यानंतर मग झालं, आता आम्ही पार झालो, झालो अवधूत. एका लहान बीला जसं रोग येतं तसंच तुमची कुंडलिनी सुद्धा अगदी आतून ब्रह्मनाडीत न धावते, एक केसासारखी फक्त उठवते. पण ती पुढे वाढवायची कशी, तिला पाणी कसं द्यायचं, तिला सांभाळून कसं न्यायचं, तिचा तिचा वृक्ष कसा करायचा, हे सगळं तुम्ही शिकलं पाहिजे. तिकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्यामध्ये अजून ती सखोल प्रवृत्ती आलेली, म्हणजे ज्याला म्हणतो आपण सिरियसनेस नाही आहे, त्याचं गांभीर्य आपल्यामध्ये नाही आहे. ते गांभीर्य सुटलेलं आहे, ते गांभीर्य मात्र आपल्याला परमेश्वरी कृपेने अत्यंत होतं. आणि ते ह्या एका 50 वर्षामध्ये असं कुठे लोप होऊन गेलं ते समजत नाही. या प्रपंचामध्ये जे तुमचे आर्थिक प्रश्न, महाराष्ट्रामध्ये पहिला म्हणजे माताजी तुमच्यामुळे गरिबांना काय फायदा होईल, अहो तुम्ही गरीब आहात का श्रीमंत, हा मध्यम आहोत म्हणा, बरं मग काय तुमचा काय फायदा पाहिजे, तुम्ही मध्यम असा नाही तर श्रीमंत असा नाही तर अतिश्रीमंत असा नाही तर गरीब असा, कोणालाही समाधान नाही. एक रेडिओ आला तर आता त्याचा तो व्हिडिओ आला पाहिजे, व्हिडिओ आला तर अमुक आला पाहिजे, मग त्याच्यानंतर मग एरोप्लेन आला पाहिजे, त्यांनी आणखी पुढे काय आणतील देवाला. म्हणजे एक साधारण इकॉनॉमिक्सचं शास्त्र आहे की इन जनरल सर्वसाधारणपणे वॉन्ट्स कधीच पूर्ण होत नाही. तुम्हाला एक इच्छा झाली ती पूर्ण होईल इन पर्टिक्युलर, पण सर्वसाधारण होते. आज एक झाली तर दुसरी, दुसरी झाली तर तिसरी. म्हणजे एक गोष्ट स्पष्ट आहे की जी आम्ही इच्छा केली ती शुद्ध इच्छा नव्हती. जर ती शुद्ध इच्छा असती तर आमची जी इच्छा पूर्ण झाली त्याच्यामध्ये आम्हाला पूर्णपणे समाधान झालं असतं. पण झालं नाही ना, झालं का आता तुम्हाला काही पुढे नको,
पाहिजे ना, म्हणजे तुमची शुद्ध इच्छा नव्हती, जी तुम्ही इच्छा केली ती शुद्ध नव्हती, अशुद्धच इच्छेत राहिला, म्हणून एक केली तर दुसरी, दुसरी तर तिसरी, तिसरी तर चौथी, अशा चक्करात तुम्ही फिरून राहिले. आता शुद्ध इच्छा ही साक्षात कुंडलिनी आहे, कारण ती परमेश्वरी इच्छा आहे. ही जागृत झाल्याबरोबर जी तुम्ही इच्छा कराल, जे जो वांछिल ते तो लाहो, म्हणजे इतकंच आहे की तुम्हाला असं वाटतं आता झालं बा, आता आपल्याला काही नको, पण तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. पण त्या इच्छा अशा जड वस्तूंच्या ना, अशा मोठ्या प्रगल्भ होऊन जातात. आणि तुमचं जे काही आहे लहानसहान, ते कृष्णाने सांगितलं की योगक्षेम महाम्यम, जेव्हा तुमचा योग घडीत होईल तर क्षेम हे होणारच. पण योग आधी सांगितला, क्षेम योग नाही सांगितला कृष्णाने सुद्धा. योगक्षेम महाम्यम, आधी योग झाला पाहिजे. सुधाम्याला आधी जाऊन कृष्णाला भेटावं लागलं, तेव्हाच त्याची द्वारिका सोन्याची झाली. तुम्ही तुमचं म्हणणं असं आहे की नाही आम्ही इथेच बसू आणि इथेच करा, का म्हणून तुम्ही एवढा अधिकार लावता परमेश्वरावर, ते एवढंच नाही की चार पैशाची फुलं घेतली परमेश्वराला घेऊन आले म्हणून, उलट फार चुकत आहे त्याच्यामध्ये. पुष्कळ लोकांना मी पाहिलेलं आहे की जे शिवभक्त आहेत, शिव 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 करतात, त्यांना हार्टचा अटॅक येतो आणि शिव तुमच्या हृदयात बसलेले. मग असं कसं त्यांना हार्टचा अटॅक कसा आला? कारण शिवच नाराज झाले. तुम्ही कुणालाही असं बोलत राहिले सारखं, तर माणसाला हे वाटायचं की हा मनुष्य मला कशाला एवढा त्रास देतो. अहो उद्या तुम्ही जर जाऊन या राजीव गांधीच्या तिथे जाऊन राजीव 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 म्हटलं तर तुम्हाला अरेस्ट करतील लोक. तसंच झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला न धड परमेश्वर मिळत आहे न प्रपंच मिळत. तर मध्यमार्गात यायला पाहिजे. आणि मध्यमार्ग ह्याला सुषुम्ना नाडीचा मार्ग म्हणतात. इथून जेव्हा कुंडलिनीचं जागरण होतं तेव्हा मनुष्य मधोमध येऊन संतोषात संतोषात येत. सांगायचं म्हणजे एक थोडासा पर्यायाने सांगते की आजकाल हे संतोषी देवीचं व्रत निघालं. अहो संतोषी म्हणून कुणी देवीच नाही. सिनेमावाल्यांनी काही टूम काढली की लागले त्याचं व्रत करायला. जे संतोषाचं जे सगळं स्रोत आहे ती कशी संतोषी होणार हो? आणि अशा रीतीने काहीतरी भलतं काढायचं, उपास करायचा, आजचं म्हणे आंबट नाही खायचं, अमुक करायचं, तमुक करायचं, कसली तरी धतिंग करत बसायची. आणि मग परमेश्वराला दोष लावायचा की आम्ही एवढं केलं तरी आम्हीच आजारी आहोत. त्याचा सांगोपांग विचार केला पाहिजे. आणि परमेश्वराचे जे नियम आहेत त्याचं जे सायन्स आहे ते तर शिका तुम्ही आधी. ते शिकल्याशिवाय भलतं संत करता आणि मग त्याचं काही वाईट झालं की त्या परमेश्वराला कशाला दोष द्यायचा? परमेश्वर आहे किंवा नाही ते सिद्ध करायलाच आम्ही आलेलो. अगदी सिद्ध करायला तुमच्या हातातच वाहणार आहे. हाताच्या बोटावर परमेश्वर तुम्हाला मिळणार आहे. पण त्याला तयारी आहे का? तुमची आधी डोकं जास्त चालणार. माताजी काय बोलतात हे? थोडं डोकं थंड करा म्हणजे हे होईल. कारण तुमचे प्रश्न तुमच्या डोक्याने जर सुटले असते तर आम्हाला एवढी मेहनत करायला नको. पण ते तुमच्या डोक्याने सुटण्यासारखे नाहीतच. तुमचे राजकीय प्रश्न सुटणार नाही, सामाजिक सुटणार नाही, आणि तुमच्या प्रपंचातले तर प्रश्न मुळी सुटणार. कारण राजकीय प्रश्न तरी काय? आता म्हणे आम्ही म्हणे कॅपिटलिस्ट आहोत, त्याच्यासाठी भांडत बसलो. काय सुखी आहेत का लोक तिथे? स्वतंत्रता तरी झेपता येते का त्यांना? दुसरे म्हणे आम्ही म्हणे कम्युनिस्ट आहे. अहो आम्ही खरे कॅपिटलिस्ट, कारण आमच्याजवळ शक्य आहे. आणि आम्ही सगळ्यात कम्युनिस्ट, कारण दिल्याशिवाय राहत नाही. आम्ही खरे आहो. बाकी ह्या ज्या बरोबरच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीमध्ये तुम्ही रमू नका. तुम्ही परमेश्वराचं साम्राज्य मिळवा आपल्यामध्ये, आणि त्याचे नागरिक व्हा. मग बघा तुम्ही काय होता. त्याला प्रपंच सोडायला नको, पैसे द्यायला नको. याला कसले पैसे द्यायचे? अहो ही जिवंत शक्ती तुमच्यामध्ये, जिवंत प्रक्रिया आहे. तुम्ही जर एखाद्या झाडाला पैसे दिले तर तो काही तुम्हाला फुल देईल का? त्याला समजतं का पैसे विषय काही? तसाच परमेश्वर आहे, त्याला काही समजत नाही पैसे विषय. एका बुवा भाजी आणायची, बुवाला बसवायचं, रे तू पैसे घे. खेडेगावात तर म्हटलं अरे माताजी पैसे घेते बरं, 10 पैसे नाही तर 25 पैसे घ्या माताजी. पण कशाचे देता पैसे? तुमचं तुमचंच आहे ते का आम्ही घेणार आहोत? प्रेमाच्या पाठी सगळं काही कार्य निघालेलं आहे. ते प्रेम मिळवलं पाहिजे. प्रपंचामध्ये जे नाही ते म्हणजे प्रेम. आणि प्रेम जे आहे ते चुकलेलं प्रेम.
एखाद्या झाडामध्ये तुम्ही पाहिलं असेल की त्याच्यातला रस वर येतो आणि प्रत्येक ठिकाणी जसं ज्याला लागेल ते देत परत आपल्या ठिकाणी पोहोचतो. तो जाऊन एखाद्या फुलावर अटकत नाही, एखाद्या पानावर अटकत नाही. अटकला की झालं, ते झाडे मारायचं आणि ते पाने मारायचं आणि फुले मारायचं. तसंच आपलं होतं. आपलं प्रेम म्हणजे माझा मुलगा, मग तो जगातला नवाब शाह झाला पाहिजे. माझी मुलगी ते अपकं झालं पाहिजे. माझं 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 जे चालतं ते तुमचं आहे काय? माझं म्हणजे तुम्ही नाही ते. पण हे बोलून होणार नाही, सांगून होणार नाही. मी किती म्हटलं सोडा हे माझं माझं, सुटणार नाही. त्याला सोडवायला तुमची कुंडलिनीच उठायला पाहिजे. ती उठल्यानंतर आणि तुम्ही पार झाल्यावर मग तुझं तुझं सुरू होतं. कबीरांनी म्हटलेलं आहे की जेव्हा शेळीला आपण जिवंतपणी बघतो तर ती सारखं मी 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 करत असते, मै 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 करत असते. मग ती मेल्यावर तिची जेव्हा आतडी काढून तिची तार बांधून जेव्हा झुंके फिरतात तेव्हा तू ही तू ही तू ही. तसंच माणसात एकदा तुम्ही कुंडलिनी जागृत झाला म्हणजे सगळं वाटतं तुझंच आहे. अकर्मात मनुष्य जन्माला येतो. मग ही मुलं काय बाळं काय सगळी तुझीच. आणि आश्चर्य वाटतं लोकांना हे सगळं बघत कसं होतंय, कसं घडतंय, कसं बनतंय, कसं इतके कौटुंबिक स्थिती इतक्या लोकांची ठीक झालेली आहे ह्या तुमच्या मुंबई शहरात की तुम्हालाच आश्चर्य वाटेल. पण आम्ही बघतच नाही, आम्हाला विश्वासच नाही. नका करू, तुमचा तुमच्यावर तरी विश्वास आहे की नाही देवाला ठाऊ. तर आता ह्या नसत्या वर्तमान पत्रवादीपणाला सोडून काहीतरी खरोखर वर्तमानात जे होत आहे ते बघितलं पाहिजे. आता कृष्ण झाले ते काहीतरी एक संपदा घेऊन एक परंपरा घेऊन आले. त्यांनी एक कृषीचं कार्य केलं, जगामध्ये हे बी पेरलेलं आहे. आणि आज ती संपदा तुम्हाला ह्या स्थितीला आणते की तुम्ही जसे काही फुलात न फळं होणार आहे ती तुम्ही मिळवून घेतली पाहिजे. ह्यावेळा जर तुम्ही चुकलात तर नेहमीसाठी चुकाल. आणि अशा रीतीने प्रपंचातले सगळे प्रश्न सुटून तुम्ही परमेश्वराच्या प्रपंचात येतात. त्याच्या प्रपंचात आल्याशिवाय सुखाचा तुम्हाला धागा दोरा सुद्धा मिळणार नाही. सगळे जगातले क्लेश हे परमेश्वराच्या चरणी जातात असं म्हणतात. पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही जाऊन विठ्ठलाच्या ह्याच्यावर डोकं आपटाय. विठ्ठल आपल्यामध्ये जागवला पाहिजे. आणि तो कसा जागवायचा, त्याला काहीही करावं लागत नाही. तो साक्षात तुमच्यात आहे. फक्त कुंडलिनीचं जागरण झालं म्हणजे जसा दिवा पेटवावा तसा तो. ज्या घरामध्ये परमेश्वराचा दिवा तेवत राहील तिथे कसलं दुःख आणि कसलं दैन, कसली गरिबी आणि कसले आतं, असा हा सुखाचा संसार झाला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही खेडोपाडी सगळीकडे फिरत असतो. आपण नम्रपणे माझी ही विनंती आहे की कोणत्याही गोष्टीचा आक्षेप न घेताना स्वतःकडे लक्ष देऊ आणि विचार करून ही जी आपल्यामध्ये शक्ती आहे ती जागृत करून घ्यावी. आणि स्वतःच्या प्रपंचाचा आणि सर्व संसाराच्या प्रपंचाचा उद्धार करावा अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते.